नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या बाबाच्या यूट्यूब चॅनल RG क्रिएशन्सला. तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप जास्त स्पेशल असणार आहे. कारण मित्रांनो, जो व्हिडिओ आहे तो स्पेशली आपण इंस्टाग्रामवर एक मराठी गाणं खूप जास्त ट्रेंडिंगवर चालू आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ स्पेशली त्या गाण्यावरच असणार आहे. तर त्यावाल्या गाण्याचा वापर करून आपण एकदम खतरनाक बॉयज एटीट्यूड स्टेटस एडिटिंग करण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल, त्यात काही विषय नाही. तर चला मित्रांनो, सर्वात अगोदर जो काही व्हिडिओ आहे त्याचा एक छोटासा डेमो व्हिडिओ बघूया आणि नंतर मग आपल्या एडिटिंगला सुरुवात करूया. आम्ही त्या मैदानाचे खेळाडू आहे जिथं बसून तुम्ही फक्त टाळ्याच वाजवू शकता. ओके, तर मित्रांनो, आता हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर मग व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मराठी माणसाला नेहमीच सपोर्ट करा. सोबतच जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर आज फर्स्ट टाइम आला असाल आणि अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ समोर सुद्धा तुम्हाला बघायचे असतील तर मग तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर सबस्क्राईब करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी जे काही घंटी म्हणजे जे काही बेल आयकॉन असणार आहे त्याला देखील ऑलवर सेट करून टाका. याच्यामुळे काय होईल तर मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्या नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे व्हिडिओला सुरुवात करू. ओके, तर मित्रांनो, बघू शकता व्हिडिओ बनवण्यासाठी मी सिंपली अलाइट मोशन ॲप्लिकेशनच्या मेन होम विंडोवरती आलेलो आहे. आता तुम्हाला काय करायचं तर व्हिडिओमध्ये जो काही बीट मार्क आणि जे काही मटेरियल असणार आहे तर या सर्व मटेरियलची डाउनलोड लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईट www.rgcreationyt.com ला भेटून जाणार आहे. तर नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही गुगलला सर्च करू शकता किंवा आपल्या वेबसाईटची जे काही लिंक असणार आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाणार आहे. आणि हा मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याही प्रकारची अडचण येत असेल तर मग डिस्क्रिप्शन मधला हाऊ टू डाउनलोड मटेरियल व्हिडिओ एक वेळा नक्की बघून घ्या. त्याच्यामुळे काय होईल तर तुम्हाला आपल्या वेबसाईटवरनं मटेरियल डाउनलोड करण्यामध्ये किंवा प्रीसेट इम्पोर्ट करण्यामध्ये कसल्याच प्रकारची अडचण येणार नाही. सिंपली त्या 3D प्रोजेक्टला तुम्हाला इथं ओपन करायचं आहे. ओके, तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपला आजचा हा बीट मार्क प्रोजेक्ट असणार आहे. ओके, तर आता यावाल्या प्रोजेक्टमध्ये तुम्ही बघत असाल की ही जी काही टेक्स्टवाली लेअर आहे याच्यामध्ये बघू शकता जे काही इंग्लिश अक्षर तुम्हाला ते दिसत असेल तर इथं तुम्हाला काय करायचं, ह्या सर्व लेयर्सला तुम्हाला एक मराठी फॉन्ट अप्लाय करायचं. ओके, तर हा जो काही फॉन्ट मी देत आहे तर हा श्रीलिपी मराठी फॉन्ट असणार आहे. ठीक आहे, तर आता हा फॉन्ट इथं अप्लाय करण्यासाठी सिंपली त्या लेअरवर टॅप करा. एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर सिंपली तुम्हाला वरती एरोवाल्या आयकॉनवर टॅप करायचा आहे. व्ह्यू ऑल फॉन्टमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला मोबाईलचं इंटरनेट कनेक्शन चालू ठेवायचं आहे आणि 3 डॉटवर टॅप करून तर इथं लँग्वेजेसमध्ये ऑल लँग्वेज सिलेक्ट ठेवायचं आणि इम्पोर्ट फॉन्टमध्ये यायचं. ओके, आता इम्पोर्ट फॉन्टमध्ये आल्यानंतर आता मी जो फॉन्ट तुम्हाला देत आहे याची डाउनलोड लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाणार आहे. ठीक आहे, तर आता तिथून तुम्हाला सिंपली आपला जो काही फॉन्ट असणार आहे तो डाउनलोड करायचा आहे आणि अशा प्रकारे त्या फॉन्टला सिलेक्ट करून सिंपली वरती सिलेक्टवर टॅप करायचा आहे. आता फॉन्ट आपण इथं सिलेक्ट केलेला आहे. सिंपली हे इम्पोर्टेड वाला ऑप्शन टिक करा जेणेकरून जेवढे काही फॉन्ट आपण इथं इम्पोर्ट केलेले आहेत ते इथं वरती येऊन जातील. ठीक आहे, आता सिंपली सर्चवर जायचं आणि सिंपली तुम्ही इथं फॉन्ट जरी सर्च केलं, ठीक आहे, FONT फॉन्ट फॉर RGR मित्र, अशा प्रकारे हा फॉन्ट मी तुम्हाला दिलेला आहे. हा फॉन्ट सिंपली तुम्हाला या लेअरला अप्लाय करायचा. ओके, तर काय अशा प्रकारे समोरच्या जे काही लेअर असणार त्याच्यावर टॅप करून एडिट टेक्स्टमध्ये येऊन तर याला देखील तुम्हाला जे काही आपला फॉन्ट आहे हा फॉन्ट इथं अप्लाय करून द्यायचा आहे. ओके, आता काही अशा पद्धतीमध्ये समोरच्या लेअरमध्ये देखील हाच फॉन्ट मी इथं अप्लाय करून देतो आणि इथं हा फॉन्ट अप्लाय झाल्यानंतर बघू शकता समोरची जी काही लेअर आहे बघू शकता इथं RG क्रिएशन नावाची एक लेअर तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यावर जर टॅप केलं इथं एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर बघू शकता तुम्ही वैयक्तिक तुमचं नाव किंवा तुमच्या चॅनलचं नाव इथं तुम्ही ॲड करू शकता आणि इथं जो मी फॉन्ट यूज करत आहे तर हा जो काही फॉन्ट आहे याची डाउनलोड लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. हा फॉन्ट देखील तुम्ही इथं यूज करू शकता. ठीक आहे, तर इंग्लिशवाल्या लेअरला सिंपली तुम्हाला हा फॉन्ट अप्लाय करायचा आहे. त्या अशा प्रकारे या सर्व लेअर्सला हा मी जे काही फॉन्ट सांगितले आहेत हे अप्लाय झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिंपली बघू शकता इथं 5.24 सेकंद राहायचा आहे. प्लसवर टॅप करायचा आहे, इमेज अँड व्हिडिओमध्ये यायचं. आता ज्या कुठल्या फोटोवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचे असतील सिंपली जे काही फोटो आहेत मित्रांनो ते फोटो इम्पोर्ट करायचे. मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यासाठी सिंपली हा फोटो मी इम्पोर्ट करतो. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला फिल कंपोजिशन एरिया नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. एवढं केल्यानंतर समोरच्या बीटवर यायचं आणि सिंपली बघू शकता वरती जे काही एरो आयकॉन आहे त्याच्यावर टॅप करून पुढच्या बीटवर यायचं आणि इथपर्यंत आपला फोटो लांबवून द्यायचा. ओके, फोटो लांबवून दिल्यानंतर तुम्हाला काय
तर सिम्पली तुम्हाला इथं 6.16 सेकंद राहायचं आणि त्या फोटोवर टॅप करून याला तुम्हाला 2 पार्टमध्ये अशा प्रकारे कट करायचं आहे. त्यानंतर 8.3 सेकंद येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमधून पुढचा फोटो तुम्हाला इथं इम्पोर्ट करायचा आहे. फोटो इम्पोर्ट केल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला फिल कंपोजिशन एरिया नावाचा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. पुढच्या बीटवर यायचं आणि तुम्हाला काय करायचं बघू शकता इथं जे काही 9.24 सेकंद आहे इथून राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्या आणि समोरच्या म्हणजे मधोमधवाल्या बीटवर यायचं आहे आणि याला 2 पार्टमध्ये कट करायचं. तर अशा पद्धतीमध्ये स्टार्टिंगचे हे 4 फोटोज तुम्हाला इथे सेट ठेवायचे आहेत. ओके, आता सिम्पली काय करायचं 9.24 सेकंद करायचा आहे. प्लसवर टॅप करायचा इमेज आणि व्हिडिओमध्ये. तर इथून सिम्पली तुम्हाला समोरचा फोटो ॲड करायचा आणि याला 3 डॉटवर टॅप करून फिल कंपोजिशन एरिया करायचा. ठीक आहे, तर मित्रांनो काय अशा प्रकारे जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही फोटो म्हणजे जेवढे काही बीट तुम्हाला इथे दिसत असतील तर यावाल्या बीटमध्ये सिम्पली तुम्हाला तुमचे जे काही फोटो आहेत ते फोटो तुम्हाला इम्पोर्ट करायचे आहेत. तर चला मित्रांनो सिंपल स्टेपमध्ये जेवढे काही फोटोज आहेत ते फोटो या बीटमध्ये मी इथे इम्पोर्ट करून देतो. ठीक आहे, आता जोपर्यंत मी हे करत आहे तोपर्यंत जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मग आत्ताच एक लाईक करून तुमच्या भावाला पूर्ण सपोर्ट करा. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो एकदम सिंपल स्टेपमध्ये जवळपास शेवटपर्यंत सर्व फोटोज मी या बीटमध्ये इम्पोर्ट केलेले आहेत. आता फोटो इथे इम्पोर्ट झाल्यानंतर सिम्पली लेफ्टला स्क्रॉल करत तुम्हाला इथं 5.24 सेकंद करायचा आहे. प्लसवर टॅप करायचा आणि इथून एक बघू शकता जी काही चौकोनी शेपवाली लेअर आहे ही लेअर तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. आता ही लेअर सिलेक्ट केल्यानंतर अशा प्रकारे याला फिट टू स्क्रीन सेट करायचा आहे. त्यानंतर कलर अँड फिल वाले ऑप्शनमधून इथं बघू शकता तिसऱ्या नंबरला जे काही ग्रेडियंट ऑप्शन आहे हे सिलेक्ट करा. त्यानंतर इथं बघू शकता अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येणार आहे. तर सिम्पली असं मधोमध जे काही काळी लाईन आहे ही काळी लाईन अशी खाली घेऊन यायची आहे आणि याला तुम्हाला काय अशा प्रकारे बघू शकता पांढऱ्या लाईनला असं वरती घेऊन यायचं. ठीक आहे, आता सिम्पली असं वरती तुम्हाला याचं सेट ठेवायचं. ठीक आहे ना, अशी काळी लाईन इथं खाली घेऊन यायची. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे जे काही ब्लॅकिश शॅडो पेंज आहे हा आपल्याला इथं क्रिएट करायचा. ठीक आहे, त्यानंतर बघू शकता जे काही पांढरे म्हणजे कलर आहे त्याच्यावर टॅप करा आणि इथं बघू शकता हे सेकंड वाला ऑप्शन आहे इथं टॅप करून याला ट्रान्सपरंट करा. ठीक आहे, आता ट्रान्सपरंट झाल्यानंतर बॅक अँड शेवटच्या बीटपर्यंत याला अशा प्रकारे लांबवून द्यायचा. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमधून थोडीफार ओपॅसिटी तुम्ही इथं कमी करू शकता आणि मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनमधून लेफ्टला स्क्रॉल करत आपल्या शॅडो पेंजची पोझिशन जी आहे ती तुम्हाला अशा पद्धतीमध्ये सेट ठेवायची. ठीक आहे, आता हे सर्व झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला 5.24 सेकंद येऊन प्लसवर टॅप करून इमेज आणि व्हिडिओमधून तर अशा प्रकारचा एक इमोजी पेंज इम्पोर्ट करायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममधून थर्ड वाले ऑप्शनमधून राईटला स्क्रॉल करत त्याला बारीक करा. फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये या एक्सवर टॅप करून तर अशा पद्धतीमध्ये याला सेंटरला ठेवायचं आणि बॅक यायचं आहे आणि शेवटच्या बीटपर्यंत लांबवून द्यायचं. ओके, आता हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवर टॅप करायचं इमेज आणि व्हिडिओमधून तर इथून तुम्हाला एक ओव्हरले टेम्पलेट इम्पोर्ट करायचा आहे. तर बघा मित्रांनो या पद्धतीमध्ये आपलं ओव्हरले टेम्पलेट असणार आहे. याला तुम्हाला वरती 3 डॉटवर टॅप करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे आणि सिम्पली काय करायचं इथं ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटन ऑप्शन टॅप करा. बॅक या आणि सिम्पली 5.24 सेकंडच्या राईट साईडचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा. ठीक आहे, आता इथूनच प्लसवर टॅप करायचं इमेज आणि व्हिडिओमध्ये आणखी एक ओव्हरले टेम्पलेट आपल्याला इम्पोर्ट करायचं. तर या पद्धतीमध्ये असणार आहे. सिम्पली त्याला इम्पोर्ट केल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून तुम्हाला अगोदर काय करायचं इथं फिल कंपोजिशन एरिया नावाचं ऑप्शन सिलेक्ट करायचं. त्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये लाईटन ऑप्शन सिलेक्ट करायचं. बॅक यायचं आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचं. ओके, आता एवढं झाल्यानंतर इथे ग्लोवाले जे काही टेम्पलेट असणार आहे ते टेम्पलेट देखील तुम्हाला इथे इम्पोर्ट केल्यानंतर वरती 3 डॉटवर टॅप करून याला तुम्हाला फिल कंपोजिशन एरिया ऑप्शन सिलेक्ट करून ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटन ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. बॅक यायचं आणि सिम्पली शेवटच्या बीटवर येऊन राईटचा पार्ट ट्रिम टू राईट करून द्यायचा. ठीक आहे, आता हे सर्व ओव्हरलेज तर आपण इथं ॲड केलेले आहेत. आता इथं जेवढे काही फोटोज आहेत याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट द्यायचा आहे. तर इफेक्ट देण्यासाठी सिम्पली इथून बॅक यायचा आणि जो काही शेकडे इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करायचा. ठीक आहे, तर याची इम्पोर्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनलाच भेटून जाणार आहे. तर अशा प्रकारचा हा प्रोजेक्ट असणार आहे. सर्वात अगोदर काय करायचा जो फोटो आहे या पहिल्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्टमध्ये येऊन सर्व इफेक्ट कॉपी करा. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर समोरचा जे काही फोटो आहे त्याच्यावर टॅप करायचं आणि ह्या फोटोवाली लेअर आपल्याला कॉपी करायची आहे. तर लेअर कॉपी करण्यासाठी या ऑप्शनवर टॅप करा आणि कॉपी लेअर नावाचं ऑप्शन सिलेक्ट करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे पहिल्या फोटोमधले आपण इफेक्ट कॉपी केले आणि समोरचं जे काही लेअर आहे ही लेअर आपण कॉपी केलेली आहे. ठीक आहे, आता हे सर्व कॉपी झाल्यानंतर बिटमॅप प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आता जसं मी तुम्हाला सांगत आहे तसेच तुम्हाला इथे इफेक्ट अप्लाय करायचं. ओके, तर 5.24 सेकंडच्या पुढे जो काही आपला पहिला फोटो असणार आहे त्या पहिल्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर बघू शकता जो तिसऱ्या नंबरचा फोटो आहे तर तिसऱ्या नंबरच्या फोटोमध्ये तुम्हाला हा इफेक्ट अप्लाय करायचा आणि समोरचा जो काही मधला फोटो होता हा पण इथे सोडून दिलेला आहे. आता तुम्हाला काय करायचं तर सिम्पली बघू शकता 6.16 सेकंद येऊन वरती कॉपीवर टॅप करून जी काही लेअर आपण कॉपी केली होती लेअर पेस्ट करायची आहे आणि सिम्पली वरती त्या लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये येऊन आता इथले सर्व इफेक्ट कॉपी करा आणि वरती डिलीटवर टॅप करून याला डिलीट करा. ठीक आहे, आता लेअर डिलीट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं तर सिम्पली जो काही समोरचा म्हणजे दुसऱ्या नंबरचा फोटो होता त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करा आणि जो चौथ्या नंबरला जो फोटो आहे त्याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे पहिल्या 4 फोटोमध्ये आपल्याला अशा पद्धतीमध्ये इफेक्ट अप्लाय आपण करून दिलेले आहेत. आता पहिल्या फोटोवर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करा. इफेक्ट कॉपी झाल्यानंतर सिम्पली तुम्हाला काय करायचं तर इथं तुम्ही बघू शकता 9.24 सेकंडच्या पुढे जो काही पहिला फोटो असणार आहे याच्यामध्ये इफेक्ट अप्लाय करायचा. त्यानंतर समोरच्या फोटोमध्ये देखील इफेक्ट अप्लाय करायचा आहे.
आणि तिसऱ्या नंबरला जो फोटो असणार आहे हा फोटो तुम्हाला सोडून द्यायचा. ओके, तर नेहमी तुम्हाला 2 फोटोमध्ये इफेक्ट अप्लाय करायचा आणि तिसऱ्या नंबरला जो कुठला फोटो येणार आहे तो फोटो तुम्हाला सोडायचा. ठीक आहे, ही जी काही स्टेप मी तुम्हाला सांगत आहे ही जवळपास तुम्हाला शेवटपर्यंत फॉलो करायची आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, सिंपल स्टेपमध्ये 2 फोटोमध्ये मी इफेक्ट अप्लाय करतो आणि एक जो फोटो येणार आहे तो फोटो मी सोडून देतो. तर बघू शकता मित्रांनो, या पद्धतीमध्ये जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही फोटोज होते या सर्व फोटोजमध्ये मी आता इथे इफेक्ट अप्लाय करून दिले. आता इथे मधोमध जेवढे काही फोटो आपण सोडलेले आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इफेक्ट अप्लाय करायचा. ओके, त्यासाठी सिंपली इथून बॅक यायचा. बॅक आल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिंपली शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा. शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, तिसऱ्या नंबरला जो फोटो असणार आहे याच्यावर टॅप करा. इथले इफेक्ट आपल्याला कॉपी करायचे. आता इथले इफेक्ट कॉपी झाल्यानंतर इथले इफेक्ट आपण कॉपी केले तर समोरचा जो काही फोटो आहे त्या फोटोवर टॅप करून या फोटोवाली लेअर आपल्याला कॉपी करायची आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे इफेक्ट कॉपी आणि लेअर आपण कॉपी इथं केलेली. आता बॅक यायचा आहे आणि सिंपली बिटमॅप प्रोजेक्टला ओपन करायचा. ठीक आहे, ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, सिंपली शेवटला यायचा. ठीक आहे, शेवटला आल्यानंतर जे काही इफेक्ट आपण कॉपी केले होते ते या शेवटच्या फोटोमध्ये तुम्हाला ते अप्लाय करायचे आहेत. आणि सिंपली बघू शकता इथं 19.4 सेकंदवर येऊन वरती कॉपीवर टॅप करून सर्व लेअर्स आपल्याला पेस्ट करायचे. आता ती पेस्ट केल्यानंतर त्या लेअरवर टॅप करून इफेक्टमध्ये येऊन या लेअरमधले इफेक्ट कॉपी करा आणि वरती डिलीटवर टॅप करायचा. डिलीटवर टॅप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रॉल करत 9.24 सेकंडच्या पुढे बघू शकता आपण जे काही तिसऱ्या नंबरला फोटो सोडले होते तर त्या तिसऱ्या नंबरच्या फोटोमध्ये आपल्याला हा शेवटचा इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर चला मित्रांनो, सिंपल स्टेपमध्ये आता जवळपास शेवटपर्यंत आपण इथं जेवढे काही 3 नंबरला जेवढे फोटो सोडले होते त्या सोडलेल्या फोटोमध्ये मी सिंपल स्टेपमध्ये इफेक्ट अप्लाय करून देतो. तर बघा मित्रांनो, या पद्धतीमध्ये जवळपास शेवटपर्यंत जेवढे काही फोटो होते या सर्व फोटोजमध्ये मी इफेक्ट अप्लाय करून दिले. आता एवढं झाल्यानंतर बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळ आपला जे काही शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे त्याला ओपन करा. ओपन केल्यानंतर सिंपली जे काही इमोजी पेज आहे त्याच्यावर टॅप करून इथले सर्व इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचं आहे आणि पुन्हा एक वेळा बिटमॅप प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिंपली राईट साईडला स्क्रॉल करत वरती जो काही इमोजी पेज असणार आहे याच्यावर टॅप करून इफेक्टमध्ये इथे इफेक्ट अप्लाय करा आणि सिंपली वरती स्क्रॉल करायचा. वरती स्क्रॉल केल्यानंतर बघू शकता काय अशा प्रकारची ही जी लेअर आहे या लेअरला पकडायचं आहे, म्हणजे त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर टॅप केल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता हे जे काही कॉपी वाले ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून ही लेअर इथून कॉपी करा आणि वरती डिलीटवर टॅप करून या लेअरला डिलीट करायचं. आता एवढं झाल्यानंतर सिंपली 5.24 सेकंद राहायचं आणि इथून तुम्हाला वरती कॉपीवर टॅप करून जे काही लेअर कॉपी केली होती लेअर पेस्ट करायची. ठीक आहे, तर बघू शकता मित्रांनो, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपला हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ इथे रेडी झालेला आहे. ठीक आहे,